Namaste student. Today we are going to study Science and Technology Part 1, first chapter Laws of Motion by online presentation made by Bhujbal sir from Sambhajiraje Vidyalaya, Jategaon. In this chapter we are going to study following different points. First, motion, second, displacement and distance, then acceleration, then Newton's laws of motion, and at last equation of motion. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या प्रकरणामध्ये या मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत. गती, दुसरा मुद्दा आहे विस्थापन आणि अंतर, 3 त्वरण, 4 न्यूटनचे गतिविषयक नियम आणि न्यूटनची गतिविषयक समीकरणे. चला तर जाणून घेऊया गती म्हणजे काय. या आकृतीमध्ये एक मोटर कार P बिंदूजवळ आहे. म्हणजे या कारमध्ये आता सध्या गती नाही असं आपण म्हणतो. पण जेव्हा आता ही कार P बिंदूपासून Q बिंदूकडे जाते, Q बिंदूपासून पुन्हा P बिंदूकडे येते, तेव्हा त्या कारची स्थिती इतर वस्तूंच्या सापेक्ष बदलत जाते. म्हणून आपण कारमध्ये गती आहे असं म्हणतो. यावरून आपल्यास गतीची अशी व्याख्या करता येईल. जर एखाद्या वस्तूची सभोवतालच्या वस्तू सापेक्ष स्थिती बदलत असेल तर त्या वस्तूला गती आहे असं म्हणतात. If the position of an object change with respect to its surrounding, the object is said to be in motion. Now, see about distance and displacement. Distance is the actual length of path followed by moving object in between two points. आता या कारमध्ये आपण पाहिलं की ही कार P बिंदूपासून Q बिंदूपर्यंत गेली, पुन्हा P बिंदूपर्यंत आली. तेव्हा त्या कारनं आक्रमिलेलं जे अंतर आहे, म्हणजे PQ ही लांबी, पुन्हा Q पासून P पर्यंत येताना तेवढीच PQ ही लांबी, अशी 2 PQ इतक्या लांबी इतका अंतर आक्रमिलेलं आहे. म्हणून कारने आक्रमिलेले एकूण अंतर आपण 2 PQ असं लिहू. एखाद्या गतिमान वस्तूने कापलेलं अंतर म्हणजे गतिमान वस्तूने गतीच्या मार्गावर आक्रमिलेली लांबी म्हणजे त्या वस्तूने आक्रमलेलं अंतर. आता विस्थापन म्हणजे काय ते समजावून घेऊया. विस्थापन म्हणजे गतिमान वस्तूने 2 बिंदू दरम्यान आक्रमिलेलं कमीत कमी अंतर म्हणजे त्या वस्तूचे विस्थापन. आता वरील उदाहरणात कार P बिंदूपासून पुढे Q बिंदूपर्यंत जाऊन पुन्हा P बिंदूपर्यंत आली. म्हणजे एकूण आक्रमिलेलं तिचं झालेलं विस्थापन जे आहे ते पुन्हा मूळच्याच जागी ती आलेली आहे. म्हणून आरंभ बिंदू P आणि अंतिम बिंदू देखील Pच होईल. त्यामुळे त्या कारचं विस्थापन 0 असेल. In English, displacement is the minimum distance between starting and final points of the motion of a moving object. The starting point of car is point P and the final point is also P. Hence, the minimum distance between same point is 0, so the displacement of car is 0. Hence, distance and displacement are different physical quantity. Distance is a scalar quantity, while displacement is a vector quantity. Then we see about speed and velocity. What is speed? To understand speed, look this activity. The child moves from point P to Q, then Q to R.
In this motion of a child, total distance covered by the child is PQ plus QR. Suppose time required for it is for first segment PQ, it requires 110 seconds, and to cover the distance QR, it requires 60 seconds time. Then by the equation formula of the speed equal to distance upon time. तर या कृतीमध्ये तुम्ही पाहिलं की एक लहान मूल P बिंदूपासून Q व पुढे Q पासून R पर्यंत गतिमान झाले. त्यानं P पासून Q पर्यंत काही अंतर आक्रमिलं PQ, Q पासून R पर्यंत आक्रमिलेलं अंतर QR 500 मीटर दाखवलेलं आहे. आता त्या मुलांचं झालेलं एकूण गतीमुळे त्याचं झालेलं अंतरात एकूण कापलेलं अंतर हे PQ अधिक QR असं आपण दाखवलेलं आहे. यावरून आपल्याला चाल काढता येईल. चालीचं सूत्र आहे स्पीड बरोबर D/T. D म्हणजे कापलेलं अंतर आणि T म्हणजे त्यासाठी लागलेला काळ. तर या ठिकाणी कापलेलं अंतर PQ अधिक QR आणि एकूण लागलेला काळ यासाठी T आपण इथं दाखवलेला आहे. आता हे अंतराच्या किमती आपण टाकल्या. पहिलं PQ अंतर 1200 अधिक QR अंतर 500, त्यासाठी लागलेला वेळ 110 अधिक 60, म्हणजे आपल्याला पुढलं समीकरण मिळेल स्पीड बरोबर 10 मीटर पर सेकंद. 1200 अधिक 500 1700 अपॉन 170, 1700 भागिले 170 म्हणजे 10 मीटर पर सेकंद ही चाल आली. ही चाल काढताना आपण त्या मुलाची दिशा कोणती होती, काय होतं ह्याचा विचार केला नाही. एकूण त्याने किती अंतर कापलं, P ते Q, Q ते R, सरळ बेरीज केली. दिशेचा विचार करत नाही आपण चाल काढताना, अंतर काढताना. म्हणून चाल ही देखील एक अदिश राशी आहे. The speed of child is 10 meter per second. To determine the speed, we does not think about the direction of the motion. Hence, speed is a scalar quantity. To calculate speed or to determine speed, we cannot need of direction. So, speed is a scalar quantity. A definition of speed again, listen. Speed is the distance covered by moving object in unit time. चाल म्हणजे एकक कालावधीत वस्तूने आक्रमिलेले अंतर. या ठिकाणी दाखवलेली व्याख्या पाहून घ्या. स्पीड इज द डिस्टन्स कवर्ड बाय द मूव्हिंग ऑब्जेक्ट इन युनिट टाइम. नोट दॅट डेफिनेशन and also remember speed is a scalar quantity. Then next we see about the velocity. Again same activity we go to observe. To determine velocity we need displacement. So look the displacement of the child in this activity. Child is moved, displaced from point P to Q, then again next Q to R. So the displacement of the child from its initial point P and consider the final point R. The minimum distance is from P to R is in this direction. We get in this direction. The displacement of child, that means the minimum distance from starting to final point is in this direction. If we choose another direction like this or any other direction, then the distance is not minimum. So the minimum distance we get only in this direction.
So the displacement is a vector quantity because to determine displacement we need a specific direction, and from this displacement we can calculate velocity by this equation, velocity equal to displacement upon time. तर या कृतीमध्ये ह्या मुलाचं विस्थापन पी बिंदूपासून क्यू पासून पुढे आर पर्यंत झालेलं विचारात घ्या. तर त्याचा सुरुवातीचा बिंदू स्टार्टिंग पॉईंट आरंभीचा बिंदू पी आणि अंतिम बिंदू आर आपण जर मानलं तर पी पासून आर म्हणजे सुरुवातीच्या बिंदूपासून अंतिम बिंदूपर्यंत तर कमीत कमी अंतर हे फक्त या दिशेमध्येच आपल्याला मिळेल. म्हणजे त्याचं विस्थापन पी आर हे या दिशेमध्ये झालेलं आपल्याला सांगता येईल. म्हणून विस्थापन सांगताना दिशेचा विचार झाला, म्हणून विस्थापन सदिश राशी आहे. या विस्थापनावरूनच आपण वेग काढत असतो या सूत्राने, त्यामुळे वेग सुद्धा सदिश राशी आहे. हे वेगाचं सूत्र आहे, वेग बरोबर विस्थापन भागिले काळ. आता वेग या ठिकाणी आपण पुढे काढूया. एकूण झालेलं विस्थापन आपल्याला पी आर हे या कृतीमध्ये दाखवलेले 1300 मीटर किंवा पी आरची किंमत 1300 टाका आणि त्यासाठी लागलेला एकूण काळ पूर्ण हा जे गतीसाठी त्या मुलाला लागलेला एकूण जो वेळ आहे तोच वेळ आपण इथं घेणार आहोत. 110 अधिक 60 म्हणजे 170. 1300 भागिले 170 हे जर आपण पुढे कॅल्क्युलेट केलं तर त्या मुलाचा वेग येईल 7.65 मीटर पर सेकंद. हा झाला वेग त्या मुलाचा. मागच्या स्लाइडमध्ये आपण चाल काढली, स्पीड होतं 10 मीटर पर सेकंद चाल आणि वेग आलेला आहे वेलॉसिटी इज 7.65. या कृतीवरून आपल्याला सांगता येईल की वेग आणि चाल ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. चाल ही अदिश राशी आहे तर वेग ही सदिश राशी आहे. आता आपण वेगाची व्याख्या पाहूया. वेलॉसिटी इज द डिस्प्लेसमेंट दॅट ऑकर्स इन युनिट टाइम. वेलॉसिटी इज अ व्हेक्टर क्वांटिटी. वेग म्हणजे एकक कालावधीत घडून आलेले विस्थापन. वेग ही सदिश राशी आहे. तर यावरून आपल्याला वेग आणि चाल यातला फरकही सांगता येईल. वेगामध्ये बदल होत असतो. प्रॅक्टिकली जेव्हा आपण गतिमान वस्तूच्या गतीचा निरीक्षण करतो त्यावेळेस वेगात अनेक बदल आपल्याला दिसून येतात. हे बदल कोणकोणत्या बाबतीत होतात? फर्स्ट, चेंज इन व्हेलॉसिटी इज ड्यू टू, या ठिकाणी खाली अगदी खालच्या तळाच्या बाजूला दाखवलं बघा. व्हेलॉसिटी चेंजेस ड्यू टू फर्स्ट चेंज इन स्पीड. गतिमान वस्तूची चाल बदलली की वेग बदलतो. सेकंड, इफ द डिरेक्शन ऑफ मूव्हिंग ऑब्जेक्ट इज चेंज द व्हेलॉसिटी ऑल्सो चेंज. अँड लास्ट, if both speed and direction of moving objects are changed, then the velocity of that object is also changed. This change in velocity causes acceleration in the moving object. हा वेगात झालेल्या बदलामुळेच वस्तूत त्वरण निर्माण होते. चला तर जाणून घेऊया पुढल्या स्लाइडमध्ये त्वरण ॲक्सिलरेशन म्हणजे काय. त्याआधी आपण युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म लिनियर मोशनबद्दल थोडी माहिती घेऊ, नंतर त्वरणाचा अभ्यास करू. या ठिकाणी पुस्तकातीलच कृती आपण घेतलेली अमर, अकबर, अँटनी या 3 मुलांच्या समान कालावधीत कापलेली अंतर या ठिकाणी दाखवलेली आहे. अगदी सुरुवातीला सर्वांनी कापलेलं अंतर 0 सेकंदाला 0.00 आहे. पहिल्या 5 सेकंदामध्ये अमर हा थोडा गती जास्त असल्यामुळे 8 मीटर अंतर त्याने कव्हर केलं आहे. अकबरने 3 मीटर तर अँटनीने 6 मीटर. देन ॲट द एंड ऑफ 10th सेकंड अमर कवर्स 60 मीटर डिस्टन्स
while Akbar covers only 4 meter distance and Antony covers 12 meter distance. Likewise, at last, after 40 seconds, Amar reaches to the distance 64 meter, Akbar reaches at 34 meter and Antony reaches to 48 meter distance. तर या कृतीमध्ये अमर, अकबर, अँथनींनी प्रत्येक 5 सेकंदाच्या कालावधीत आक्रमिलेल्या अंतर दाखवलेलं आहे. आता त्यांनी आक्रमिलेलं अंतर आणि त्यासाठी लागलेला काळ याचा जर आलेख आपण काढला, प्रथम अमरचा आलेख कसा येतोय पहा, पिवळ्या रंगाने दाखवलेला. सरळ रेषेमध्ये आरंभ बिंदूतून जाणारा हा आलेख आपल्याला मिळालेला आहे. A graph of Amar showing distance versus time is a straight line. Then Akbar, shown by green line, it is also straight line starting from origin of the graph. अँटनीचा जो ग्राफ आहे हा देखील सरळ रेषेत आपल्याला मिळालेला दिसून येतोय. आता अकबरचा जो ग्राफ आहे तो आपण पाहूया. सुरुवातीला अकबरची गती एकदमच हळू होती, नंतर वाढली, पुन्हा कमी झाली. अशा रीतीने कापलेलं अंतर सुरुवातीच्या काळात कमी कमी येतं, नंतरच्या 5 सेकंदाच्या कालावधीत मध्यंतरीच्या काळात थोडं जास्त अंतर अकबरने आक्रमिलं, पण पुन्हा एकदा कदाचित दमला असावा, त्यामुळे त्यांनी कापलेलं अंतर शेवटच्या 10-15 सेकंदात कमी कमी होत गेलेलं दिसतंय. तर अशा प्रकारे द ग्राफ ऑफ डिस्टन्स वर्सेस टाइम ऑफ अमर, अकबर, अँटनी आर शोन इन दिस ग्राफ. फ्रॉम दिस ग्राफ we can differentiate uniform and non-uniform motion. First about uniform motion. सुरुवातीला आपण एकसमान गती म्हणजे काय ते पाहूया. या लेखावरून असं लक्षात येतंय, जर समान कालावधीत गतिमान वस्तूने आक्रमिलेले अंतर समान असेल तर त्या वस्तूची गती एकसमान म्हणतात. या उदाहरणात अमर आणि अँटनीने प्रत्येक 5 सेकंदाच्या कालावधीत कापलेली अंतर सारखी आहे. अमरच्या बाबतीत हे अंतर 8-8-8 असं आपल्याला दिसून येईल, तर अँटनीच्या बाबतीत प्रत्येक 5 सेकंदात 6 मीटर 6 मीटर असं अंतर कापत गेलेलं दिसून येईल. म्हणून अमर आणि अँटनीची जी गती आहे ती एक समान गती आहे. त्याची व्याख्या आपल्याला अशी करता येईल. इफ अँड मराठीतून सांगतो, अमर जे गतिमान वस्तूने प्रत्येक समान कालावधीत समान अंतर आक्रमिल्यास त्या वस्तूच्या गतीला एकसमान गती म्हणतात. तर इंग्रजीमध्ये इफ अन ऑब्जेक्ट कवर इक्वल डिस्टन्स इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम then the motion of the object is said to be uniform linear motion. Then about non-uniform motion. If an object cover unequal distance in equal time interval, then the motion of the object is called as non-uniform linear motion. जर गतिमान वस्तू प्रत्येक समान कालावधीत असमान अंतर आक्रमत असेल तर त्या वस्तूच्या गतीला नैक समान रेषीय गती म्हणतात. आलेखावरून आपल्याला त्यातला फरक सांगता येईल. एकसमान गतीत अंतर काळ आलेख सरळ रेषेत असतो, जसं इथं अमर आणि अँटनीच्या गतीचा आलेख दाखवलेला आहे. हे दोन्ही आलेख सरळ रेषेत जे आहेत ते एक समान गती असल्याचं दाखवतात. तर नैकसमान गतीमध्ये जो आलेख आहे तो सरळ रेषेत नसतो. हा अकबरच्या गतीचा आलेख. द ग्राफ ऑफ डिस्टन्स वर्सेस टाइम इज स्ट्रेट लाईन इन युनिफॉर्म मोशन अँड distance time graph is not a straight line in non-uniform motion. So this is the difference in between uniform and non-uniform motion.
Now again we see the acceleration. आता आपण त्वरण मगाशी सांगितलेलं त्याचा अभ्यास करूया. सिंपल डेफिनेशन आहे. एक 4 शब्दाची व्याख्या आहे साधी. The rate of change of velocity is called as acceleration. 3 शब्दाची व्याख्या सांगता येईल. वेग बदलाचा दर म्हणजे त्वरण. वेग बदलाचा दर म्हणजे त्वरण. The rate of change of velocity is called as acceleration. त्वरणाचं सूत्र आहे वस्तूच्या वेगातील बदल म्हणजे अंतिम वेग वजा आरंभीचा वेग भागिले वेग बदलासाठी लागलेला कालावधी. या ठिकाणी दाखवलं बघा. ॲक्सिलरेशन इक्वल टू फायनल वेलॉसिटी मायनस इनिशियल वेलॉसिटी अपॉन टाइम. Then if the initial velocity of an object is u and after time t the final velocity of that object is v, then the acceleration a we get by this equation a equal to v minus u upon t. जर गतिमान वस्तूचा सुरुवातीचा वेग आपण u कन्सिडर केला, t या सेकंदानंतर त्या वस्तूचा वेग v झाला, तर वेगातला बदल v वजा u हा घेऊन आपल्याला त्वरण a बरोबर v वजा u भागिले t असं लिहिता येईल. जर गतिमान वस्तूतील वेगात होणारा बदल समान कालावधीत समान होत असेल तर त्या वस्तूच्या गतीला वस्तूमध्ये एक समान त्वरण आहे असं म्हणतात. If the velocity change by equal amount in equal time interval, the object is then said to be in uniform acceleration, or the motion of the object is called as uniform accelerated motion. जर एखाद्या गतिमान वस्तूच्या वेगातील बदल समान कालावधीत समान होत असेल तर त्या वस्तूच्या गतीला एक समान त्वरणित गती असं म्हणतात. या उलट जर गतिमान वस्तूच्या वेगातील बदल प्रत्येक समान कालावधीत असमान होत असेल तर त्या वस्तूच्या गतीला नैक समान त्वरणित गती म्हणतात. खाली ही व्याख्या आपल्याला दिसते इथं इंग्रजीमध्ये. इफ द व्हेलॉसिटी चेंजेस बाय अनइक्वल अमाउंट इन इक्वल टाइम इंटरवल then the object is said to be in non-uniform acceleration, or the motion of the object is called as non-uniform accelerated motion. तर यावरून आपल्याला त्वरणाचे 2 प्रकार लक्षात येतात. एक समान त्वरण आणि दुसरं आहे नैक समान त्वरण. युनिफॉर्म ॲक्सिलरेशन, नॉन युनिफॉर्म ॲक्सिलरेशन. यावरूनच आपण गतीबद्दलही 2 प्रकार सांगतो. एक समान त्वरणित गती आणि नैक समान त्वरणित गती. त्याच्या व्याख्या आपण पाहिल्या. आता त्वरणाचे इतर प्रकार जे आहेत ते आपण पाहूया. पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड झिरो ॲक्सिलरेशन. टू अंडरस्टँड these types of acceleration, first observe the motion of the child shown on the screen. The child slightly moves from left to right. Her speed is going to increasing. That means positive acceleration is there. Now at last the speed goes on decreasing and at last the child is stopped at its final point. That shows negative acceleration. When child starting from this point, first the
velocity or speed goes to increasing. When velocity goes to increase, at that time the acceleration is positive. In the mean interval, the speed is constant, no change in velocity, constantly moves from this point to up to this point. At that point, the no change in velocity, that means zero acceleration in this midpoint. And lastly, when the child goes to stop, at that time his speed going to decreasing like this, and it is stopped here. So velocity going to decreasing. So in this last session, the acceleration in this child is negative. In this middle section, acceleration is positive, no change in velocity, and at the starting point, velocity is going to increasing. At that time, acceleration is positive. Again, we see the definition. Note that definition. When the velocity of an object increases, the acceleration is positive. In this case, the acceleration is in the direction of velocity. जेव्हा गतिमान वस्तूची वेग चाल वाढते, तेव्हा त्यात असणारे त्वरण म्हणजे धनत्वरण. धनत्वरणाची दिशा नेहमी वेगाच्या दिशेत असते. या मुलाच्या गतीमध्ये सुरुवातीला त्याचा वेग वाढत जो गेला सुरुवातीच्या बिंदूपासून मधल्या बिंदूपर्यंत, त्यावेळेस त्याच्यात धनत्वरण होतं. नंतर त्याचा वेग एकसारखा राहिला काही वेळ, आणि नंतर पुन्हा शेवटी थांबण्याच्या आधी त्याचा वेग कमी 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 होत जाऊन तर मूल या ठिकाणी थांबलेलं आहे. जेव्हा वेग कमी कमी होत गेला, त्यावेळेस जे वस्तू झालेलं त्वरण आहे ते निगेटिव्ह म्हणजे ऋण त्वरण. When the velocity of an object decreases with time, it has negative acceleration. जेव्हा गतिमान वस्तूतील वेग कमी कमी होतो काळानुसार, त्यावेळेस त्या वस्तूत ऋण त्वरण असते असं म्हणतात. आणि ऋण त्वरणाची दिशा ही नेहमी वेगाच्या विरुद्ध दिशेत असते. The direction of the negative acceleration is always opposite to the direction of velocity. हे जे ऋण त्वरण आहे यालाच मराठीत आणखी दुसरा एक शब्द आहे मंदन, किंवा इंग्रजीमध्ये निगेटिव्ह ॲक्सिलरेशन इज ऑल्सो कॉल्ड ॲज डिसिलरेशन. शेवटी झिरो ॲक्सिलरेशन, शून्य त्वरण. जर वस्तूच्या गतीमध्ये वेगामध्ये बदल होत नसेल तर त्या वस्तूमधील त्वरण शून्य त्वरण म्हणतात. इफ द व्हेलॉसिटी ऑफ ए मूव्हिंग ऑब्जेक्ट does not change with time, then its acceleration is called as zero acceleration. शेवटी ही व्याख्या दिलेली आहे. वाटल्यास या व्याख्या लिहून ठेवा किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर आजच्या या सेशनमध्ये आपण एवढीच माहिती घेऊया. यावरील त्वरणावरील प्रश्न आणि त्वरणाचे सूत्र, फरक, पॉझिटिव्ह निगेटिव्ह ॲक्सिलरेशन, धनत्वरण ऋणत्वरण, वेग चाल यातला फरक, वेगाच्या सूत्रावरील उदाहरणं, हे प्रश्न सध्या दिलेले जे आहेत ते सोडवायचा प्रयत्न करा. इफ एनी प्रॉब्लेम देन आस्क मी फ्रँकली. थँक यू फॉर वॉचिंग द व्हिडिओज.